Once again we are going to continue the same topic, that is Touchstone method by Mathew Arnold. As I told you in the previous lecture, if the writer is new, it's very difficult to understand his writing, and therefore to solve the problem, Touchstone method helps us a lot. Here, for the judgment of any literary work, Arnold propounds personal and historical estimate. But these are not ideal standards. It has some limitations, and that is why he propounds Touchstone method. In this method, he has chosen some quotations of passages from the great writers like शेक्सपियर, डांटे, मिल्टन. सुरुवातीला पर्सनल आणि हिस्टॉरिकल मेथडचा वापर क्वालिटी जज करण्यासाठी किंवा लिटररी आर्ट जे आहे ते जज करण्यासाठी केलेला होता. पण त्याच्यामध्ये काही लिमिटेशन्स आहेत, काही आयडियल स्टँडर्ड्स हे नसल्यामुळं त्यांनी टचस्टोन मेथडचा शोध घेतलेला आहे. आणि मग त्यांनी अतिशय ग्रेट रायटर्स जे आहेत, त्याच्यामध्ये शेक्सपियर, डांटे, मिल्टन, त्यांचे काही कोटेशन्स किंवा काही पॅसेजेस जे आहेत ते निवडलेले आहेत. अँड देन ही इंट्रोड्युसेस अ कंपॅरेटिव्ह मेथड ऑफ जस्टिफिकेशन ऑफ पोएट्री. पोएट्री जस्टिफाय करण्यासाठी कंपॅरेटिव्ह मेथडचा त्याने वापर केलेला आहे. कंपॅरेटिव्ह मेथड म्हणजे तुलनात्मक अभ्यासाची पद्धत. This does not mean that the subject matter of the Touchstone piece and that of the literary piece would be similar. Touchstone method साठी महान जे लेखक आहेत त्यांच्या साहित्यामधले काही उतारे त्यांनी निवडलेले आहेत, त्याला आपण टचस्टोन पीस असं म्हणतो. आणि ज्या साहित्याची आपण क्वालिटी तपासणार आहोत नवीन साहित्याची, त्याला आपण लिटररी पीस असं म्हणतो. पण दोन्हीमध्ये साम्य हे नसणार आहे. बट द पोएटिक डिक्शन अँड हाय सिरियसनेस वुड बी द सेम. दोन्हीमध्ये साम्य कशामध्ये असणार आहे? पोएटिक डिक्शन म्हणजे भाषाशैली आणि हाय सिरियसनेस गंभीरता, गांभीर्य जे साहित्यामध्ये, विषयाचं गांभीर्य जे आहे ते आणि भाषाशैली याच्यामध्ये साम्य ही दोन्ही मध्ये असणार आहे. म्हणजे टचस्टोन पीस असेल किंवा लिटररी पीस असेल. अँड दॅट इज वाय द क्रिटिक्स प्रेज्ड अर्नॉल्ड्स चॉईस ऑफ द रिमार्केबल कोटेशन्स. क्रिटिकनी हे रिमार्केबल अशा प्रकारचे महत्वाचे जे कोटेशन्स जे निवडलेले आहेत महान साहित्यिकांच्या साहित्यामधून, त्याचं कौतुक केलेलं आहे. देन he suggests that we have to collect some lines of the great masters or writers at first. मग काही महान लेखक आहेत त्यांचे काही लाईन्स जे आहेत साहित्यामधले ते आपण निवडायचे. We have to apply them as a touchstone to the other poems. त्या काव्यामधले जी काही महत्वाचे लाईन्स आहेत त्याचं कंपॅरिझन आपण करू शकतो इतर काव्याशी. So you can make a very comparative study between some extract of world famous literary works and new literary works. Some selected lines or some expressions of the great writers can be used as touchstone. म्हणजे थोडक्यात हे परिस्पर्श ज्याला आपण म्हणतो ती टचस्टोन मेथड. चांगली गुणवत्ता असणारे काही साहित्य, मग ते शेक्सपियर असेल, मिल्टन असेल, डांटे असेल, त्यांच्या साहित्यामधले जे काही काव्य, जे काही उतारे आहेत किंवा लाईन्स आहेत ते टचस्टोन म्हणून आपण इथं वापरू शकतो मॅथ्यू आर्नॉल्डच्या मते. अँड इन दिस वे यू कॅन फाइंड आउट द रिअल स्टँडर्ड ऑफ अ न्यू रायटिंग. नवीन रायटिंग जे आहे त्याचं स्टँडर्ड जे आहे आपण तपासू शकतो, त्याची गुणवत्ता आपण तपासू शकतो. फॉर दिस पर्पज वी कॅन कोट सम लाईन्स फ्रॉम होमर, डांटे, शेक्सपियर, मिल्टन. हे जे महान कवी आणि लेखक आहेत त्यांच्या साहित्यामधले आपण काही कोटेशन्स हे निवडू शकतो. अँड देन you can also select
some other lines from other writers too. We have to make a comparison between them, and we can see the images of great writers in the works of new writers. ग्रेट रायटर्स असतील किंवा न्यू रायटर्स असतील त्याच्यामध्ये असणारं साम्य. देन विल कन्सिडर द न्यू रायटर्स अँड देअर न्यू रायटिंग्स विथ ग्रेट व्हॅल्यू. वी डू नॉट फाइंड द शॅडो ऑफ ग्रेट लिटररी वर्क्स इन न्यू लिटररी वर्क्स. जर आपल्याला नवीन साहित्यामध्ये चांगली गुणवत्ता जर नाही दिसली, लक्षात नाही आली, विल कन्सिडर द न्यू लिटररी वर्क्स अँड न्यू रायटर्स ॲज वर्थलेस. त्याच्यामध्ये जर गुणवत्ता आपल्याला अशा पद्धतीनं नाही दिसली तर नवीन साहित्यिक जे आहेत त्यांचं जे वर्क आहे ते अतिशय वर्थलेस अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा आहे असं आपण म्हणू शकतो. इन दिस क्रिटिकल एसे आर्नॉल्ड ट्राइज टू propound the theory of Touchstone method. He also applied this theory to the writings of Chaucer. Chaucer जे 14व्या शतकातला अतिशय महान कवी आहे, त्याच्या रायटिंगला देखील त्यांनी हे टचस्टोन मेथड अप्लाय केलेलं आहे. And he says that the lines from Chaucer and take some lines from Chaucer and compares them with the line from Dante. He decides that त्यांना असं लक्षात येतं की चॉसर डज नॉट हॅव द क्वालिटी ऑफ अ ग्रेट रायटर. चॉसर कडे एक ग्रेट रायटर मध्ये जी काही क्वालिटीज असायला पाहिजेत ते नाही आहेत. अँड चॉसर इज नॉट अ ग्रेट ॲज द जनरल पीपल थिंक ऑफ हिम. सर्वसामान्यतः चॉसर कडे पाहत असताना एक महान कवी म्हणून आपण जे पाहतो किंवा लेखक म्हणून पाहतो ते तसं नाही आहे. And many quotations of Chaucer have become well known and attracted attention of the critics. He applies his Touchstone method to justify the merits of Chaucer. आणि अशा पद्धतीनं टचस्टोन मेथड चा वापर करून त्याचं मेरिट तपासण्याचा प्रयत्न आर्नॉल्डने केलेला आहे. He compared Chaucer with Dante, and this comparative study shows that Chaucer does not have the quality of high seriousness like Dante, Homer, and Shakespeare and Milton. हाय सिरियसनेस ते रायटर मध्ये असायला पाहिजे, जसं डांटे, होमर आणि शेक्सपियर, मिल्टन मध्ये आहे तसं हाय सिरियसनेस क्वालिटी जी आहे ती चॉसर मध्ये दिसून येत नाही असं आर्नॉल्डचं मत आहे. अकॉर्डिंग टू धिस थेअरी द टचस्टोन मेथड, चॉसर फेल्स टू प्रेझेंट हाय सिरियसनेस इन हिज वर्क्स and he lacks such a kind of high seriousness, and that is why he was removed from the group of classics. एक क्लासिकल रायटरच्या ग्रुप मधून चॉसरचं नाव हे कमी होतं असं त्याचं मत आहे. So high seriousness is the basic quality of the poetry, authentic poetry, and if it is not present in the poetry, then the poetry is of low quality, it is worthless according to Mathew Arnold. So, high seriousness is the product of poetic truth and poetic beauty, and it will come out of the catalytic influence of poetic truth and poetic beauty. So, it is the chief aim of poetry, and Chaucer cannot be a classic because he does not have the signs of high seriousness in his poetry. For this reason, Touchstone method does not approve Chaucer as a classical writer. क्लासिक रायटर म्हणून टचस्टोन मेथड अप्रूव्ह करत नाही, त्याला मंजुरी देत नाहीये, कारण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हाय सिरियसनेसची चिन्ह ही त्याच्या साहित्यामध्ये दिसून येत नाहीयेत. सो टचस्टोन मेथड इज नॉट accepted by all because some critics criticize the method because there are some good aspects in it. Many of critics oppose this method due to its arbitrary nature. त्याच्यामध्ये काही स्टँडर्ड असं रूल्स जे आहेत ते मेंटेन केलेले नाहीत असं काही क्रिटिक्सचं मत आहे. The writer should not be compared because the creativity of the writer is totally different from the
अदर रायटर. एका रायटरची क्रिएटिव्हिटी दुसऱ्या रायटर बरोबर आपण कंपॅरिझन करू शकत नाही, त्याची तुलना करू शकत नाही, असं काही क्रिटिकचं मत आहे. अँड ॲज अ रिझल्ट दिस स्टडी डज नॉट वर्क इन द केस ऑफ पोएट्री ऑर एनी अदर रायटिंग. पोएट्री असेल किंवा एनी अदर रायटिंग असेल त्याच्यामध्ये ही टचस्टोन मेथड हे काम करत नाही, असं काही क्रिटिकचं मत आहे. गॅरोड, who is a famous critic, he calls it the study of selling poetry by the pound. एका क्रिटिकने तर अतिशय विनोदी वृत्तीनं या मेथडवरती टीका केलेली आहे. तो म्हणतो द स्टडी ऑफ सेलिंग पोएट्री बाय द पाउंड. T.S. Eliot also criticized this touchstone method, but he believes that this comparative judgment procedure of Arnold does not work properly. On the whole, we can say that Arnold is famous for the theory of this method. His theory is praised highly and seems to be logical sometimes, but it is very sad that the Touchstone method has got some fatal limitations. He believes that quotations may judge a whole poetry, but how it can be possible? एका कोटेशनमुळे संपूर्ण काव्याची जी क्वालिटी आहे तपासणं अतिशय अशक्यप्राय अशी गोष्ट आहे, असं टी.एस. इलियटचं मत आहे. अ मियर कोटेशन कॅन नॉट बी अ स्टँडर्ड फॉर जजिंग अ पोएट्री. एक अतिशय हाय क्वालिटीचं कोटेशन संपूर्ण काव्य जज करण्यासाठी वापरणं ही चुकीचं आहे. बिसाइड्स, अकॉर्डिंग टू द टचस्टोन मेथड, पोएट्री कॅन बी जज्ड ओनली बाय डिक्शन, स्टाईल अँड मॅनर, नॉट बाय द सब्जेक्ट मॅटर. सब्जेक्ट मॅटर ऐवजी त्याचं डिक्शन, स्टाईल आणि मॅनर जे आहे त्याच्यावरती हे काव्य जज करणं गरजेचं आहे. ऑफकोर्स सब्जेक्ट मॅटर इज अ ग्रेट फॅक्टर इन अ पोएम. सब्जेक्ट मॅटर हे काव्यामध्ये अतिशय महत्वाचं आहे. अँड दिस मॅटर इज कंडेम्ड बाय T.S. Eliot, but T.S. Eliot was so much influenced by this touchstone method of Mathew Arnold. So there are some standards which was created by Mathew Arnold to judge a particular piece of work, but at the same time there are some limitations to this method, and that is why some critics criticized this method. It is not applicable to all piece of work by taking into consideration a particular lines or passages from great writers. So this is about the touchstone method by Mathew Arnold, who was a great poet and critic of the Victorian period. Thank you.